मुंबईमध्ये असं एक हॉटेल आहे जिथे एक रात्र राहायला जितके पैसे लागतात तितक्यात काही लोक फुल वेकेशन करून येतात. पण क्वेश्चन असा आहे, फेअरमाउंट मुंबई खरंच त्या प्राइसला वर्थ आहे का, की फक्त लक्झरीचा आहे? आज आपण चेक इन पासून फूड, पूल, ब्रेकफास्ट आणि एक अनएक्सपेक्टेड रूम अपग्रेड पर्यंत सगळं एक्सप्लोर करणार आहोत. चला सुरू करूया. नमस्ते एव्हरीवन, मी आलो आहे आज फेअरमाउंट मुंबईला. तर तुम्हाला थोड्याच वेळात रूम टूर देतो. तर हा असा मोठा स्पेस आहे. हे अशी ह्यूज मिरर आहे. तर यात हे वॉशरूम ॲम्युनिटीज आहेत, बॉडी लोशन, हँडवॉश, बॉडी सोप, हँड टॉवेल्स. हे शेविंग मिरर आहे आणि ही अशी मोठी मिरर आहे. लॅम्प मस्त वाटतं, मस्त ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशन आहे या हॉटेलचं. बाथरूम दिलं आहे इथे आणि हा शॉवर क्युबिकल आहे. ते रेन शॉवर आहे आणि एक हँड शॉवर आहे. मॅट दिलं आहे घसरून म्हणून. शॅम्पू, कंडिशनर आणि काय आहे शॉवर दिलं. इथे WC एरिया. तर WC एरियामध्ये हा फर्स्ट टाइम मी बघतोय की सेपरेटेड असा WC एरिया दिला आहे. ते मस्त आहे. आणि हे आहे वॉकिंग वॉर्डरोब. वॉर्डरोबमध्ये हँगर्स वगैरे प्रोव्हाइड केले आहेत आणि ई-सेफ पण तिथेच आहे. इथे बघायला गेलं तर लॉन्ड्री बॅग आणि स्लीपर्स वगैरे. हे स्टीम आयन आहे आणि टॉर्च दिला आहे. हा आहे ड्रेसिंग टेबल, वुमेन्ससाठी चांगला आहे. मस्त आहे, सर्विथ लाईट आहे आणि यात हेअर ड्रायर आहे. आणि या कबर्डमध्ये मिनी बार आहे याचा. हा मिनी बार कॉम्प्लिमेंटरी आहे. वॉटर बॉटल्स पण कॉम्प्लिमेंटरी आहे. पूर्ण सगळं कॉम्प्लिमेंटरी. यात काय अल्कोहोल वगैरे काय नाही. एरेटेड ड्रिंक्स दिलेले आहेत कॉम्प्लिमेंटरी. आणि हे मखाना आणि नाचोसचे चिप्स आहेत. आणि हे टी सॅशेस वगैरे आहेत. ग्रे टी, मोरकन मिंट आहे आणि कॅमोमाईल आणि ग्रँड जॅस्मिन टी आहे. रेग्युलर टी वगैरे काय नाही आहे त्यांच्याकडे. त्यात हे 2 वाईन ग्लास दिले आहेत आणि वॉटर ग्लास चांगला आहे. ग्लासेससाठी पण काय हॉटेलमध्ये कॉल करायला लागतं. हे असं स्मॉल वेलकम कार्डसारखं आहे. हे TV वरच. ते काय दिलं आहे, फेअरमाउंट मुंबई, वी बिलीव्ह लेक्चर इज एव्हरीडेटेड फ्रॉम द मोमेंट यू अराइव. आवर पॅशनेट टीम इज कमिटेड टू टर्न मोमेंट्स इन टू स्पेशल मेमरीज. ठीक आहे. 65 इंच TV आहे.
वर्किंग टेबल आहे, फ्रेम आणि शँडेलियर पण आहे रूममध्ये. बघतोय की रूममध्ये फॅन आहे आणि हे साईड टेबलमध्ये हे दोन्ही साईडला आहे, हे कर्टनसाठी. आणि हे लॅम्प मस्त मला आवडले इकडचे. आणि हा वायरलेस चार्जिंग पण यांनी प्रोव्हाइड केलं आहे. हे फ्रूट्स प्रोव्हाइड केले आहेत, फ्रेम आहेत. आणि हा व्ह्यू आहे आपल्या रूममधून. तर हा सिटी व्ह्यू आहे. आणि जर तुम्हाला एअरपोर्ट व्ह्यू पाहिजे असेल तर एअरपोर्ट व्ह्यू त्या साईडला येईल. आता डिनरसाठी आपण द मर्चंटला आज जाणार आहोत. नमस्ते, गुड मॉर्निंग सर्वांना. जस्ट आता उठलो आहे आणि आता ब्रेकफास्टला जातो आहे. जिम आणि पूलचा एरिया दाखवतो तुम्हाला. त्यानंतर मग जी आपली रूम अपग्रेड झाली त्याची नवीन रूमची फॅसिलिटीज काय नवीन आहेत ते दाखवतो.